नमस्कार मित्रांनो, मी हर्षद कराड आज परत आपल्या सर्वांच्या सोबत आहे आणि आपल्या सर्वांच्या आवडत्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण मागचा जो व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये आपण जेएमएफसीची काही पात्रता जी आहे, जो काही सिलेबस आहे, जे काही परीक्षा पद्धती आहे आणि जे काही सगळे प्रश्न आपल्या मनामध्ये जेएमएफसी विषयी असतात, हे सगळे प्रश्न आपण सोडवण्याचा एक प्रयत्न मागच्या व्हिडिओमध्ये केला होता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिस्ट्रिक्ट जजची जी एक्झाम आहे याच्याविषयी बरीच माहिती पाहणार आहेत. म्हणजे कोण लोक डिस्ट्रिक्ट जजच्या एक्झामसाठी एलिजिबल असतात, काय सिलेबस असतो, काय परीक्षा पद्धती असते, या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये पाहणार आहे. ठीक आहे, कारण तुम्हाला एलिजिबिलिटी क्रायटेरिया वगैरे सगळे सापडेल तर याच्यामध्ये, पण सिलेबस जो आहे डिस्ट्रिक्ट जज एक्झामचा हा तुम्हाला बऱ्याच ठिकाणी सापडणार नाही किंवा कुठेच सापडणार नाही. हायकोर्टाच्या वेबसाईटवर सापडणार नाही. डिस्ट्रिक्ट जजच्या परीक्षेचं जे नोटिफिकेशन असतं त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सिलेबस सापडणार नाही. पण मागचे जे पेपर्स आहेत, हे पेपरचं ॲनालिसिस वगैरे करून आपण एक सिलेबस त्याचा फ्रेम करू शकतो. तर तो सिलेबस वगैरे मी तुम्हाला याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पण त्याच्यासुद्धा अगोदर जर तुम्ही हे यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तरी सबस्क्राईब करून घ्या. कारण आपल्या कायद्यामध्ये जे काही अपॉर्च्युनिटीज असतात, लॉमधले सगळे अपॉर्च्युनिटीज आणि तसेच जे काही ज्युडिशियल सर्व्हिसेस एक्झामविषयी जे काही अपडेट असतात, जे नवीन जागा आलेला किंवा नवीन नोटिफिकेशन आलेलं, या सगळ्या गोष्टीचे अपडेट तुम्हाला या ग्रुपवर म्हणजे या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला भेटत असतील. ठीक आहे, आणि सगळ्यात सोपं आपलं एक व्हॉट्सअपचं सुद्धा ग्रुप आहे आणि टेलिग्रामचे सुद्धा चॅनल आहे. ठीक आहे, तर तुम्ही ह्या व्हिडिओच्या खाली जे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ठीक आहे, म्हणजे टेलिग्राम ग्रुपची सुद्धा लिंक आहे आणि व्हॉट्सअप ग्रुपची सुद्धा लिंक आहे. त्या क्लिक करून तुम्ही काय करू शकता, त्या दोन्ही म्हणजे ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. ठीक आहे, जिथे तुम्हाला सिम्पली सगळे डेली अपडेट तुम्हाला भेटत असतील. आणि हे चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला यूट्यूबसुद्धा आपल्या नवीन व्हिडिओचं काय देत जाईल, नोटिफिकेशन देत जाईल. ठीक आहे, तर मित्रांनो, डिस्ट्रिक्ट जजची जी एक्झाम आहे, ठीक आहे, ह्याचा जो एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे हा जेएमएफसी सारखा कॉम्प्लिकेटेड नाही आहे. ठीक आहे, म्हणजे जेएमएफसीमध्ये कसं होतं की तुम्ही फ्रेशर म्हणून सुद्धा अप्लाय करू शकता, प्रॅक्टिशनर म्हणून सुद्धा करू शकता आणि तुम्ही सेवा कर्मचारी म्हणून सुद्धा अप्लाय करू शकता. म्हणजे 3 वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही जेएमएफसीसाठी अप्लाय करू शकता. पण डिस्ट्रिक्ट जजेससाठी बेसिक गोष्ट हीच आहे की तुमची 7 वर्ष काय असायला पाहिजे, प्रॅक्टिस असायला पाहिजे. ठीक आहे, 7 वर्ष प्रॅक्टिस असायला पाहिजे किंवा तुम्ही 7 वर्ष गव्हर्नमेंटचे लॉयर म्हणून काम केलं पाहिजे किंवा पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून काम केलं पाहिजे किंवा तुम्ही ज्युडिशियल ऑफिसर म्हणून काय केलं पाहिजे, 7 वर्ष काम केलं पाहिजे. ही सिंपल त्याचा क्रायटेरिया आहे. ठीक आहे, याच्यामध्ये असे असू शकतं की तुम्ही 3 वर्ष प्रॅक्टिस केली, 3 वर्ष गव्हर्नमेंट लॉयर आले आणि एखादं वर्ष समजा अजून ज्युडिशियल ऑफिसर म्हणून वगैरे काम केलं, तरी ॲग्रेगेटिव्हली जरी 7 वर्ष होत असेल तरी सुद्धा तुम्ही काय असता, डिस्ट्रिक्ट जजच्या एक्झामसाठी एलिजिबल असता. ठीक आहे, पण याच्यामध्ये तुमचं वय जे आहे, हे वय तुमचं वयाच्या 35 वर्षापासून ते 45 वय. ठीक आहे, एवढ्यापर्यंत तुम्ही काय करू शकता, डिस्ट्रिक्ट जजची परीक्षा देऊ शकता. ह्याच्यामध्ये जर तुम्ही मागास असाल, म्हणजे आरक्षणाच्या कॅटेगरीमध्ये जर तुम्ही येत असाल, तर तुमच्यासाठी 3 वर्षाचं त्याच्यामध्ये रिलॅक्सेशन आहे. ठीक आहे, म्हणजे मागास कॅटेगरीमधले जे लोक आहेत हे 48 वयापर्यंत काय करू शकतात, डिस्ट्रिक्ट जजची परीक्षा तुम्ही त्याच्यामध्ये देऊ शकता. ठीक आहे, तर सिंपल क्रायटेरिया झाला, 7 वर्ष प्रॅक्टिस आणि वय 35 ते 45 असायला पाहिजे किंवा 48 असायला पाहिजे जर तुम्ही मागास असाल तर. ठीक आहे, तर हे सिंपल क्रायटेरिया याच्यामध्ये दिलेला आहे की तुमचं वय जे आहे ते 35 ते 45 असायला पाहिजे आणि तुमचं 7 वर्ष वयाचं प्रॅक्टिस असायला पाहिजे. ठीक आहे, यानंतर जे आहे याची जी परीक्षा पद्धती आहे, ठीक आहे, याच्यामध्ये सुद्धा पहिल्यांदा प्रिलिम होईल तुमची, त्याच्यानंतर तुमची मेन्सची परीक्षा होईल आणि त्याच्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होईल. ठीक आहे, आता प्रिलिम जे आहे या प्रिलिमविषयी जास्त माहिती तुम्हाला ह्याच्या नोटिफिकेशनमध्ये वगैरे दिलेली नाही आहे. ठीक आहे, म्हणजे प्रिलिमची परीक्षा किती मार्काची असू शकते, 100ची असू शकते, 200ची असू शकते. ठीक आहे, किंवा 50ची जरी घ्यायची असेल तर ते घेऊ शकतात. कारण असं स्पेसिफिक असं काही जे नोटिफिकेशनमध्ये असायला पाहिजे ते त्यांनी त्याच्यामध्ये दिलेलं नाही. जसं जेएमएफसीचं दिलेलं असतं. ठीक आहे, 100 मार्काचे प्रश्न, 100 क्वेश्चन, हे सगळे ऑब्जेक्टिव्ह प्रकारचे जे आहेत, तर याच्यामध्ये असं दिलं की प्रिलिमची परीक्षा गरज असेल तर घेतली जाईल. ठीक आहे, म्हणजे हे सुद्धा ऑप्शनल आहे. ठीक आहे, गरज असेल तर परीक्षा घेतली जाते कारण बरेच फॉर्म असतात, तर ते सॉर्ट आउट करण्यासाठी प्रिलिमची परीक्षा घेतली जाते. तर तरीसुद्धा नोटिफिकेशनमध्ये हे ऑप्शनल दिलेलं आहे आणि जास्त त्याच्याविषयी माहिती दिलेली नाही आहे. ठीक आहे, जास्त माहिती जेव्हा दिलेली नसते तेव्हा त्यांना बरंच त्याच्यामध्ये काय असतं, डिस्क्रिप्शन असतं. ठीक आहे, मेन्सचे जे म्हणजे पेपर आहे याच्यामध्ये सुद्धा 2 पेपर असतात. जेएमएफसी सारखंच आहे, एक सिव्हिलचा पेपर 100चा आणि एक क्रिमिनलचा पेपर 100चा. ठीक आहे, अशा पद्धतीने तुमची मेन्सची परीक्षा घेतली जाते आणि मेन्स आणि इंटरव्ह्यू जे आहे या दोन्हीवर तुमचं काय लागत असतं, मेरिट लागत असतं. ठीक आहे, आता हे मेन्सचं जे पेपर आहे, ठीक आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी म्हणजे 50% तर तुम्हाला त्याच्यामध्ये काय असायलाच पाहिजेत. ठीक आहे, म्हणजे सिव्हिलचा पेपर असेल तर त्याच्यामध्ये 50 मार्क असायलाच पाहिजेत आणि क्रिमिनलचा पेपर असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला 50 मार्क असायलाच पाहिजेत. म्हणजे जसं जेएमएफसीचं होतं तर त्याच पद्धतीने. ठीक आहे, पण जर तुम्ही बॅकवर्ड जर असाल, ठीक आहे, म्हणजे मागासमध्ये जर तुम्ही असाल तर तुम्हाला 45 जरी मार्क असतील तरी सुद्धा तुम्ही काय असता, एलिजिबल असता. ठीक आहे, म्हणजे सिव्हिलमध्ये जर तुम्हाला 45 मार्क पडलेच नाहीत, ठीक आहे, आणि क्रिमिनलमध्ये तुम्हाला 80 जरी असतील तरी सुद्धा त्याचा काहीच फायदा होत नाही. ठीक आहे, त्यामुळे मिनिमम क्वालिफिकेशन जे आहे, मिनिमम मार्क्स जे आहेत एवढे तुम्हाला त्याच्यामध्ये पडायलाच पाहिजेत. ठीक आहे, ही झाली मेन्सची परीक्षा पद्धती. आता ह्याच्यामध्ये मेन्सचं जे आहे
म्हणजे डिस्ट्रिक्ट जजच्या मेन्समध्ये आणि JMFच्या मेन्समध्ये फरक काय आहे? तर फरक हा आहे की डिस्ट्रिक्ट जजची जी मेन्स आहे ही खूप अनप्रेडिक्टेबल आहे. अनप्रेडिक्टेबल म्हणजे कशाच्या बाबतीत? परीक्षेच्या पॅटर्नच्या बाबतीत. JMFCमध्ये कसं असतं की 20 मार्काला जजमेंट असेल आणि बाकीचे जे आहे ते म्हणजे शॉर्ट नोट असतील, ते डिफरन्स लिहा असेल, ठीक आहे, किंवा लॉंग क्वेश्चन असतील, ठीक आहे, किंवा लिगल एसे असेल क्रिमिनल पेपरमध्ये. हे बऱ्यापैकी कसं आहे, डिफाईन आहे, ठीक आहे. पण डिस्ट्रिक्ट जजच्या पेपरला असं काही डिफाईन वगैरे नाही आहे, ठीक आहे. डिस्ट्रिक्ट जजला 20 मार्काचं जजमेंट असू शकतं आणि बाकीचा पेपर JMF सारखा असू शकतो. म्हणजे ठीक आहे, सगळा पेपर JMF सारखा असू शकतो किंवा असे असू शकतं की 50 मार्काचं एक ॲपिलेट जजमेंट विचारलं, ठीक आहे. ॲपिलेट जजमेंटमध्ये कसं असतं की त्यांनी सांगतात की ट्रायल कोर्टामध्ये केस डिसमिस झाली किंवा ट्रायल कोर्टाने असा असा निर्णय दिला आणि आता केस अपील झालेली आहे आणि डिसाईड द अपील, ठीक आहे. तुम्हाला ते असं म्हणतात, ठीक आहे. ट्रायल कोर्टाने काय केलं हे सांगून तुम्हाला काय करायचं हे तुम्हाला सांगितलं जातं. म्हणजे ॲपिलेट प्रकारचे जजमेंट सुद्धा ह्याच्यामध्ये म्हणजे त्याच प्रकारचे जजमेंट तुम्हाला ह्याच्यामध्ये विचारले जातात, ठीक आहे. हे जजमेंट 50 मार्काला सुद्धा असू शकतं आणि 31 मार्काला सिव्हिलमध्ये सुद्धा एसी येऊ शकतो, ठीक आहे. म्हणजे जसं 2019च्या पेपरला होतं, म्हणजे स्पेसिफिक रिलीफ ॲक्टमध्ये जी नवीन अमेंडमेंट झाली 2018ची, ठीक आहे, म्हणजे स्पेसिफिक रिलेटेड टू इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट, असं करून त्यांनी तुम्हाला लिगल एसी विचारला होता, ठीक आहे. किंवा कमर्शियल कोर्टाचे जे काही अमेंडमेंट असेल ते तुम्हाला विचारतील, ठीक आहे. म्हणजे काहीही जे नवीन अमेंडमेंट वगैरे होऊ शकतात ते तुम्हाला त्याच्यामध्ये ते काय करू शकतात, लिगल एसीला विचारू शकतात किंवा कशाला विचारू शकतात, ठीक आहे. ह्याच्यामध्ये आपण डिफाईन सांगू शकत नाही की पेपर कशा पद्धतीने असेल, ठीक आहे. कधी कधी 100 मार्काचा जो पेपर आहे म्हणजे 50 मार्काचं जजमेंट आणि 50 मार्काचं सिव्हिल प्रोसिजर कोड, ठीक आहे, एवढंच विचारून तुम्हाला ते सोडून देतात. कधी कधी असंही असतं, ठीक आहे, की म्हणजे 50 मार्काचं जजमेंट विचारले आणि बाकीचे जे प्रश्न आहेत ते हिंदू सक्सेशन ॲक्टवर आहेत किंवा हिंदू अडॉप्शन अँड मेंटेनन्स ॲक्टवर आहेत किंवा मुस्लिम पर्सनल लॉजवर आहेत, ठीक आहे. असंही असू शकतं, ठीक आहे. म्हणजे असं स्पेसिफिक आपण याच्यामध्ये सांगू शकत नाही की कोणता पेपरवर कसं येईल ते वगैरे, ठीक आहे. JMFC एक रेशो मेंटेन ठेवते, म्हणजे समजा 20 मार्काचा सिव्हिल प्रोसिजर कोड विचारायचे, त्याच्यानंतर समजा 20 मार्काचा ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट विचारायचे आणि 20 मार्काचं जजमेंट इकडे आणि तिकडे कंपल्सरीच असतं, ठीक आहे. अशा पद्धतीचं जे हे आहे हे डिस्ट्रिक्ट जजमध्ये एवढी म्हणजे रेग्युलॅरिटी फॉलो केली जात नाही. हायकोर्टाला फुल डिस्क्रिप्शन आहे, हायकोर्ट फुल याच्यामध्ये डिस्क्रिप्शन एक्झरसाईज करतं, ठीक आहे. म्हणजे तुम्ही पेपरमध्ये बसले मेन्सचा पेपर लिहायला, तुम्हाला एकदम सरप्राईजमध्ये काहीतरी वेगळं दिसू शकतं, ठीक आहे. म्हणजे बऱ्याच वेळेस असं विचारलेलं आहे की म्हणजे 1/3 करा, ठीक आहे. एक तुम्हाला मोठा पॅरा देतील, ठीक आहे, आणि त्या पॅराचं काय करायला लागेल, तुम्हाला 1/3 करायला लागेल, ठीक आहे. म्हणजे हे सुद्धा आपल्याला माहिती आहे की म्हणजे 1/3 म्हणजे कसं की समजा 100 वर्ड जर दिले असेल तुम्हाला 33 वर्डमध्ये तुम्हाला तो पॅरा काय करायचा असतो, सांगायचा असतो. म्हणजे हे सुद्धा तुमच्या त्याच्यामध्ये चेक केलं जातं. आणि याच्यामध्ये अजून एक गोष्ट, मेन्सचा पेपर तुम्हाला फक्त इंग्लिश लँग्वेजमध्ये देता येतो, ठीक आहे. JMFचा मेन्सचा पेपर तुम्ही मराठीमध्ये देऊ शकता, पण जो डिस्ट्रिक्ट जजचा जो पेपर आहे हा मेन्सचा पेपर तुम्हाला इंग्लिश लँग्वेजमध्ये द्यायला लागतो, ठीक आहे. आणि याचं सेंटरसुद्धा जे आहे फक्त मुंबईलाच असतं मेन्सच्या पेपरचं. बाकीचे JMFCचं मेन्सचं सेंटरसुद्धा तिन्ही सेंटरला असतं, ठीक आहे. म्हणजे तिन्ही जे बेंच आहेत आपले, नागपूर असू द्या, औरंगाबाद असू द्या, मुंबई असू द्या, ठीक आहे. कुठेही तुम्ही मेन्सची परीक्षासुद्धा देऊ शकता, पण डिस्ट्रिक्ट जजची परीक्षा तुम्हाला मुंबईलाच त्याच्यामध्ये द्यायला लागते, ठीक आहे. तर हे झालं मेन्सचं पॅटर्न आणि हे. आणि याच्यामध्ये प्रश्नसुद्धा आम्ही तुम्हाला सांगितलं की म्हणजे खूप इनोव्हेटिव्ह सुद्धा असे प्रश्न असू शकतात, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला काय केलं जातं, केस स्टडी सुद्धा दिल्या जातात, ठीक आहे. की बऱ्याच वेळेस केस स्टडीमध्ये कसं की एक्सने समजा बी सोबत असं असं केलं, ठीक आहे, आणि असं असं केलं तर कोणता ऑफेन्स कमिट होईल असं सुद्धा तुम्हाला विचारलं जातं, ठीक आहे. किंवा एखाद्या पब्लिक ऑफिसरने, एखाद्या पोलीस ऑफिसरने एखाद्या रिस्पेक्टिव्ह पर्सनला काय केलं की पब्लिक प्लेसेसमध्ये स्लॅप केलं, ठीक आहे. आणि आता तो काय करतोय की डिमिनिश नॉन क्युरेट लॅक्सचा डिफेन्स घेतोय, ठीक आहे. हे सगळे प्रश्न विचारले गेलेले आहेत, ठीक आहे. मी तुम्हाला हे सांगतोय की म्हणजे त्या पब्लिक सर्वंटने त्या एखाद्या रिस्पेक्टेड पर्सनला पब्लिक प्लेसमध्ये जर मारलं आणि आता तो काय करतोय की म्हणजे स्लाईट हार्मचा डिफेन्स घेतोय, तर त्याला तो डिफेन्स भेटेल का, विथ रिझन सांगा, ठीक आहे. तुम्हाला तिथे कारण देऊन तुम्हाला ते सांगायला लागतं, ठीक आहे. प्रश्न सोपे असतात, फक्त तुमच्या एक मनाची म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये तुम्ही किती एक योग्य पद्धतीने विचार करता या गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये चेक केल्या जातात. कायद्याविषयीची तुमची अंडरस्टँडिंग किती डीप आहे, ठीक आहे, डेप्थ ऑफ नॉलेज तुमची किती आहे, या सगळ्या गोष्टी सुद्धा तुमच्या डिस्ट्रिक्ट जजच्या पेपरला चेक केल्या जाऊ शकतात, ठीक आहे. म्हणजे क्वालिटी पेपर असतो बऱ्यापैकी, ठीक आहे. आणि कधी कधी म्हणजे सिली क्वेश्चनसुद्धा प्रिलिमला विचारले जातात, ठीक आहे. म्हणजे समजा की हा प्रश्न जे आहे समजा ॲडव्हर्स पोझिशन रिलेटेड टू कोणत्या कायद्याशी रिलेटेड आहे, मोठा मॅरेजेस कशाशी रिलेटेड आहे, ठीक आहे. म्हणजे सिम्पल क्वेश्चनसुद्धा त्याच्यामध्ये असू शकतात, ठीक आहे. कारण कसं असतं की 35 ते 45चं जे वय जे असतं, ठीक आहे, या वयामध्ये एक रिकलेक्ट करण्याची कॅपॅसिटीसुद्धा थोडीशी हार्म झालेली असते. फॅमिली टेन्शन्स असतात, मोबाईल असतो, ठीक आहे, बऱ्याच गोष्टी असतात आपल्या की त्याच्यामध्ये आपण म्हणजे अभ्यासाला सुद्धा थोडा वेळ नसतो, ठीक आहे. म्हणजे डिस्ट्रिक्ट जजची पेपर असा आहे, जागा कमी असतात, ठीक आहे, 7, 8, 10, 9 अशा जागा असतात फक्त, ठीक आहे. ह्या जागा एवढ्या कमी असताना सुद्धा परीक्षा एवढी अवघड अशी मला वाटत नाही. याचं कारण काय आहे की एवढं कॉम्पिटिशन तुम्हाला ह्याच्यामध्ये नसतंच,
ठीक आहे, जागा जरी कमी असल्या तर सुद्धा एवढं कॉम्पिटिशन नसतंच. म्हणजे खास असा अभ्यास करणारे, हे सगळा सिलेबस काढून एवढे सगळे ॲक्ट वाचून असा अभ्यास करणारे खूप रेअर लोक आहेत. ठीक आहे, म्हणजे जेवढ्या जागा असतात तेवढे लोक सुद्धा एवढे रेअर अभ्यास करणारे, म्हणजे डिस्ट्रिक्ट जजसाठी अभ्यास करणारे नसतात. ठीक आहे, याचे क्लासेस कुठेच घेतले जात नाहीत. डिस्ट्रिक्ट जजच्या परीक्षेचे क्लासेस कुठे घेतले जातात महाराष्ट्रामध्ये मी अजूनही ऐकलेलं नाही. ठीक आहे, आपण सुरू करणार आहे म्हणजे प्रिलिमसाठी फक्त. ठीक आहे, ते पण म्हणजे मी प्रयत्न करून बघणार आहे की म्हणजे तेवढे विद्यार्थी भेटू शकतात का. ठीक आहे, अन्यथा ही परवडणारी गोष्टच नाही आहे. ठीक आहे, म्हणजे की मी तुम्हाला तेच सांगतो की जास्त लोक ह्याचं असं डेडिकेटेड प्रिपरेशन करणारे जास्त लोक डिस्ट्रिक्ट जजेसाठी तुम्हाला भेटणारच नाहीत. म्हणजे फॅमिलीसोबत करतायत, म्हणजे फॅमिलीचं वगैरे टेन्शन वगैरे घेऊन करतायत, प्रॅक्टिस वगैरे दिवसभर कोर्टामध्ये राहून संध्याकाळी थोडंसं एखादा तास अभ्यास करून करतायत. ठीक आहे, तर तुम्हाला याचा सिलेबस जर मी सांगेल तर याचा सिलेबस जो आहे त्याचा सिलेबस आपण आता पाहूया की सिलेबसमध्ये किती कायदे आहेत. ठीक आहे, म्हणजे सिलेबस जर तुम्हाला थोडक्यात जर सांगायचं असेल, तुम्ही 5 वर्षामध्ये लॉमध्ये जेवढं काही सगळं शिकलंय, ठीक आहे, हे सगळ्याच्या सगळं तुम्हाला डिस्ट्रिक्ट जजेसच्या परीक्षेला प्रिलिमला सुद्धा आहे आणि मेन्सला सुद्धा आहे. ठीक आहे, म्हणजे मेन्सला आपण कॉन्स्टिट्यूशन वगैरे प्रश्न येत नाहीत आपल्या JMFCमध्ये, पण डिस्ट्रिक्ट जजच्या परीक्षेला मेन्सवर सुद्धा प्रश्न येतात, कॉन्स्टिट्यूशनवर सुद्धा. ठीक आहे, मेन्सला सुद्धा कॉन्स्टिट्यूशनवर प्रश्न येतात. म्हणजे आर्टिकल 14 जो आहे त्या 14चा स्कोप सांगा असे सुद्धा प्रश्न आलेले आहेत. आर्टिकल 21 जे आहे हे खूप वायडर आहे, म्हणजे हे एक सोर्स ऑफ राईट आहे असं सुद्धा विचारलं जाऊ शकतं. म्हणजे कॉन्स्टिट्यूशनची सुद्धा तुमची डीपच अंडरस्टँडिंग असायला पाहिजे. कॉन्स्टिट्यूशन सुद्धा JMFCला जसं आपण वरवर पाहत असतो तसं माहिती असून चालत नाही. डिस्ट्रिक्ट जजसाठीचा जो सिलेबस आहे त्याच्यामध्ये तुम्ही कायदे जर पाहिले तर ते तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तर त्याच्यामध्ये सुरुवातीला कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया सुद्धा आहे. ठीक आहे, हा सुद्धा JMFC सुद्धा, म्हणजे JMFC जेवढे कायदे आहेत 12 कायदे, हे 12 कायदे तर आहेतच. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही ज्या काही बऱ्याच काही गोष्टी आपण म्हणजे ज्या आपण आतापर्यंत शिकलेल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या तुम्हाला डिस्ट्रिक्ट जजच्या परीक्षेला असतात. म्हणजे कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया आहे, महाराष्ट्र रेंट कंट्रोल ॲक्ट आहे, इंडियन लिमिटेशन ॲक्ट आहे, हे तिन्ही कायदे आपल्याला JMFCच्या फक्त प्रिलिमला असतात. ठीक आहे, आणि पुढे नसतात, पण हे इकडे मेन्सला सुद्धा येऊ शकतात प्रश्न तुम्हाला. ठीक आहे, त्याच्यानंतर लिगल मॅगझिन्सवर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जातात. प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्ट सुद्धा आहे, इंडियन इजमेंट ॲक्ट सुद्धा आहे, पोस्कोचा जो लॉ आहे ठीक आहे हा सुद्धा आहे. पोस्कोवर प्रश्न सुद्धा आलेले आहेत, म्हणजे मेन्सला प्रश्न आलेले आहेत. ठीक आहे, पोस्कोचे जे अमेंडमेंट झालेले हे अमेंडमेंट ह्याला क्रिटिकली एक्झामाइन करा. ठीक आहे, अशा पद्धतीने सुद्धा प्रश्न विचारले जातात. म्हणजे नवीन तुम्ही कायद्याविषयी किती जागरूक आहात, ठीक आहे, ही प्रत्येक गोष्ट चेक केली जाते. तुम्ही कायद्याचे जे नवीन अमेंडमेंट आहेत ह्या कशा ह्याच्याकडे कशा दृष्टीने पाहता हे सुद्धा त्याच्यामध्ये पाहिलं जातं. ज्युवेनाइल जस्टिस ॲक्ट आहे, हिंदू मॅरेज ॲक्ट आहे, हिंदू सक्सेशन ॲक्ट आहे, हिंदू अडॉप्शन अँड मेंटेनन्स ॲक्ट आहे, हिंदू मायनॉरिटी गार्डियनशिप ॲक्ट आहे, स्पेशल मॅरेज ॲक्ट आहे, डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट आहे आणि लॉ ऑफ टॉट. ठीक आहे, लॉ ऑफ टॉट म्हणजे एक अख्खा विषय आहे. ठीक आहे, ते लॉ ऑफ टॉट सुद्धा आपल्याला याच्यामध्ये काय करायला लागतो, पाहायला लागतो. त्याच्यानंतर हिंदू जे अनकॉडिफाईड लॉ जे आहेत, मुस्लिम लॉ जे आहेत, ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. ते मुता मॅरेजवर वगैरे प्रश्न आलेले आहेत. ठीक आहे, इंडियन सक्सेशन ॲक्ट जो आहे तो सुद्धा आपल्याला पाहायला लागतो. बॉम्बे स्टॅम्प ॲक्ट आहे, बॉम्बे कोड फी ॲक्ट आहे, जनरल क्लॉजेस ॲक्ट आहे, मोटार ॲक्सिडेंटचं क्लेम जे आहे ते आहे, निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट आहे. ठीक आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे केस लॉ सुद्धा विचारले जातात. आणि बाकीचे जे JMFCचे सुद्धा जे म्हणजे कायदे आहेत सगळे, सिव्हिल प्रोसिजर कोड आहे, CRPC आहे, इंडियन ऑर्डिनन्स ॲक्ट आहे, इंडियन पिनल कोड आहे. ठीक आहे, ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट आहे. ठीक आहे, हे सगळे जे कायदे आहेत हे सगळ्याच्या सगळा सिलेबस तुमचा डिस्ट्रिक्ट जजला म्हणजे परीक्षेला तुम्हाला पाहायला लागतो. ठीक आहे, म्हणजे असं काहीच नाही आहे. 5 वर्षात तुम्ही जेवढा कायदा शिकलेला आहे, ठीक आहे, हे सगळ्याच्या सगळं तुम्हाला परत त्याच्यामध्ये काय करायला लागतं, डिस्ट्रिक्ट जजचं जर तुम्हाला प्रिपरेशन करायचं असेल तर तुम्हाला हे सगळ्याच्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये परत पाहायला लागतात. ठीक आहे, आता एवढा वॉस्ट सिलेबस आहे. ठीक आहे, हे एवढा सगळा सिलेबस खरंच अभ्यास करणारे आणि एवढे सगळे कायदे खरंच एकदा तरी डोळ्या घालून परीक्षेला बसणारे लोक खूप रेअर आहेत. ठीक आहे, रेअर कशासाठी, कारण तुम्ही पाहू शकता हे 30-40 कायदे जे आहेत जवळपास. ठीक आहे, 30 कायदे म्हणजे मला नाही वाटत की कुणी असं एवढं सगळेचे सगळे कायदे पाहून अभ्यास करत असेल. ठीक आहे, त्यामुळे ज्यांना खासच डिस्ट्रिक्ट जजच्या परीक्षेचा अभ्यास करायचे किंवा स्वतःला काहीतरी म्हणजे बरेच लोक असतात की जे JMFC होतात आणि JMFC म्हणूनच मरून जातात. ठीक आहे, असं नका हो. ठीक आहे, जर तुम्ही त्या क्षेत्रामध्ये गेलाच आहात, जे तुम्ही JMFC तुम्ही व्हायचं ठरवलंच आहे, ठीक आहे, तर डिस्ट्रिक्ट जज आपलं नेक्स्ट टार्गेट असायलाच पाहिजे. ठीक आहे, म्हणजे शेवटी चॅलेंजेस आणि संघर्ष जे असतो आपल्या आयुष्यामधला हा आपल्याला काय देत असतो की आयुष्य जगण्याची एक वेगळी मजा देत असतो. ठीक आहे, एकदा नोकरी लागली सगळं फक्त त्याच्यामध्येच फक्त रोजचं रोज आपलं काम करत राहिलो आणि जर आयुष्यात काही चॅलेंजेस नसेल, ठीक आहे, तर फक्त म्हणजे नोकरी लागली मग आता मी सेटल झालो आणि आता मी फक्त ते तेवढंच करत बसेल म्हटलं तर त्या आयुष्यामधली मजा निघून जाते. ठीक आहे, हे सुद्धा तुमच्यासाठी एक चॅलेंज म्हणून ॲक्सेप्ट करा. ठीक आहे, तुम्ही JMFCचे तर कायदे सगळे अगोदर पाहिलेलेच आहेत. त्याच्यानंतर अजून दुसरे एक विषय कायदे दुसरे आहेत, ते विषय कायदे जर तुम्ही पाहिले तर तुम्ही डिस्ट्रिक्ट जजसाठी सुद्धा काय करू शकता, अपिअर करू शकता. ठीक आहे, जे म्हणजे 10% ते प्रमोशनमध्ये जागा भरल्या जातात. तुम्ही JMFC झाल्यानंतर त्या जागा सुद्धा काय करू शकता, त्याच्यामध्ये अक्वायर करू शकता. ठीक आहे, आणि एकदा नोकरी लागल्यानंतर आणि ती JMFC नोकरी लागल्यानंतर
लोक म्हणजे असे खूप काहीतरी झालं असं म्हणून तिथे शांत बसून जातात. ठीक आहे. आणि तुम्ही जर तुमच्यामध्ये जर जिद्द असेल तर तुम्ही हे सुद्धा मिळवू शकता. ठीक आहे. सोपं आहे, अवघड असं काही नाही. जरी कायदे सगळे जास्त दिसत असतील, ठीक आहे, जरी जागा कमी असतील तरी कॉम्पिटिशन कमी आहे. ठीक आहे. कॉम्पिटिशन कमी कशासाठी आहे? एक तर फॉर्म भरणारेच लोक कमी असतात. 1000-2000 याच्या पलीकडे फॉर्म येत नाहीत डिस्ट्रिक्ट जजेससाठी. ठीक आहे. म्हणजे येत नाहीत. ठीक आहे. 1000-2000 मध्ये सुद्धा मी तर तुम्हाला सांगतो की म्हणजे एक 20 ते 30 लोक जास्तीत जास्त असे असतील जे सगळेच्या सगळे कायदे म्हणजे कोणतरी पाहत असेल. अन्यथा कोणी एवढे सगळे असे लोक हे सगळे पाहून एवढं प्रिपरेशन कोणी करत नाही. जर तुम्ही करायचं ठरवलं, एक डेडिकेटेड टाइम जर ठरवला की या वेळेमध्ये मी माझ्या हे जे स्वप्न आहे माझं डिस्ट्रिक्ट जजचं, ह्याच्यासाठी मी वेळ देणार आहे आणि ह्याच्यासाठी करणार आहे, तर हे होऊ शकतं. ह्याच्यामध्ये असं एवढं अवघड असं काही नाही आहे. ठीक आहे. कॉम्पिटिशन कमी आहे, जागा कमी आहेत म्हणून फक्त काहीतरी घाबरायचं कारण नाही. कॉम्पिटिशन सुद्धा कमी आहे. ठीक आहे. आणि डेडिकेटेड अभ्यास करणारे कॅन्डिडेट सुद्धा काय आहेत? कमी आहेत. ठीक आहे. ते फॉर्म भरणारे सगळेच लोक बरेच फॉर्म भरतात. जेवढे एलिजिबल लोक आहेत ते सगळे लोक फॉर्म जरी भरत असतील तरी सुद्धा डेडिकेटेड करणारे लोक खूप कमी आहेत. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे जे एक्झाम आहे तुम्ही ह्याच्या पद्धतीने ह्याच्यामध्ये काय करू शकता? प्रिपरेशन करू शकता. जवळपास मला वाटतं तुमच्या म्हणजे जे काही प्रश्न आहेत त्याचे म्हणजे सोडवण्याचा प्रयत्न आपण ह्याच्यामध्ये केला आहे. ठीक आहे. तरी तुमचे जे काही प्रश्न असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. ठीक आहे. म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा मी तुमचे उत्तर देण्याचा त्याच्यामध्ये प्रयत्न करेन. ठीक आहे. ह्याच्यानंतरचा नेक्स्ट जो व्हिडिओ आहे तो आपण म्हणजे जे काही बुक्स आहेत, रेफरन्स बुक, महत्त्वाच्या कायद्यांसाठी जे काही बुक्स वाचायचे, तर ते व्हिडिओ आपण बनवणार आहेत. तर ते तुम्हाला लवकरच भेटून जाईल. तर आजच्यासाठी धन्यवाद.